आज आपण करणार आहोत चिकन लॉलीपॉप। हे 1 किलो चिकन लॉलीपॉपचे रेडी पीसेस आहेत। 1 किलो मध्ये साधारण 18 ते 20 पीसेस येतात। हे पीसेस 3 ते 4 वेळा पाण्याने धुवून घेतले आहेत। त्यात 1 टीस्पून मीठ, 1 टेबलस्पून लिंबाचा रस, ह्या जागी तुम्ही 1 टीस्पून व्हिनेगर टाकू शकता। 1 टेबलस्पून आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट आणि 1 टेबलस्पून सोया सॉस टाकूया। सगळे जिन्नस चिकन पीसेसना नीट लावून घेऊया। अर्धा तास मॅरिनेट व्हायला ठेवूया। तोपर्यंत ड्राय मसाला बनवूया। मिक्सी जार मध्ये 1.25 कप मैदा, 1/3 कप कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवरच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता, पण टेस्ट मध्ये थोडा फरक येईल। 1/2 कप काश्मीरी चिली पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला आणि 2 टीस्पून काळी मिरी पावडर टाकूया। तुम्हाला हवा असल्यास तुम्ही 1 टीस्पून रेड फूड कलर आणि 1 टीस्पून अजिनोमोटो टाकू शकता। फूड कलर आणि अजिनोमोटो तुम्हाला कुठल्याही किराणा शॉप मध्ये मिळेल। आता हे कोरडं चर्न करूया। लॉलीपॉप मसाला तयार आहे। या साहित्यात 2 कप लॉलीपॉप मसाला रेडी होतो। हा मसाला एअरटाइट कंटेनर मध्ये भरून ठेवा। हा मसाला तुम्ही 4 महिन्यापर्यंत वापरू शकता। चिकन पीसेस मॅरिनेट झाले आहेत। त्यात 1 कप लॉलीपॉप मसाला, 1 अंड तुम्ही स्किप करू शकता, परंतु अंड स्टिकी असल्यामुळे बॅटर चिकन पीसेसला नीट कोट होते। चवीनुसार मीठ टाकूया। सगळं नीट मिक्स करूया। तुम्हाला गरज वाटल्यास तुम्ही 1/2 कप पाणी ऍड करू शकता। आपण तयार केलेल्या मसाल्याने लॉलीपॉप जास्त तिखट लागणार नाहीत। तुम्हाला जर जास्त तिखट लॉलीपॉप हवे असतील तर तुम्ही या स्टेजला लाल तिखट टाकू शकता। चिकन पीसेस मसाल्याने नीट कोट झाले आहेत। तळून घेऊया। फ्राय करताना असं करून मग तळा, ह्याने लॉलीपॉपचा शेप नीट राहील। हाय फ्लेमवर कढईमध्ये तेल गरम करून घेतला आहे। लॉलीपॉपचे पीसेस ह्याप्रमाणे फिरवून मग तेलात सोडा। पीसेस डायरेक्ट तेलात सोडले तर ते तळाला चिकटतील। आता गॅसची फ्लेम मीडियम वर करूया। पीसेस तेलात सोडल्यानंतर अजिबात हलवू नका। 2 मिनिटं असंच फ्राय होऊ द्या। 2 मिनिटं झाली आहेत। पीसेस थोडे हलवून घेऊया। 3 मिनिटं झाली आहेत। पीसेस फ्लिप करूया। छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया। चिकन लॉलीपॉप फ्राय होण्यासाठी टोटल 8 ते 10 मिनिटं लागतात। 10 मिनिटात लॉलीपॉप नीट शिजतात, अजिबात कच्चे राहत नाहीत। तुम्ही जर लॉलीपॉप लगेच खाणार असाल तर 10 मिनिटं फ्राय करणे पुरेसे आहे। तुम्ही जर थोड्या वेळाने खाणार असाल तर 7 ते 8 मिनिटं लॉलीपॉप फ्राय करून बाहेर काढा आणि खाण्यापूर्वी पुन्हा एकदा हाय फ्लेमवर तेलात सोडून 1 ते 2 मिनिटं पुन्हा फ्राय करा। ह्याने लॉलीपॉप अजून क्रिस्पी होतील। लॉलीपॉप छान कुरकुरीत झाले आहेत। चिकन लॉलीपॉप रेडी आहेत। ह्याप्रमाणे बाकीचे चिकन लॉलीपॉप तळून घेऊया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।